आईचा दिवस. आईचा असा काही दिवस असतो का? नाही ना. रोजच आईचा दिवस असतो. कारण आईची आठवण आली नाही असा एकही दिवस जात नाही. आणि अशाच माझ्या आणि तुमच्या सगळ्यांच्या आईसाठी मी एक कविता लिहिली आहे, जी मी ऐकवते. खूपदा वाटतं फोटोत जाऊन बसलेल्या आईशी निदान फोनवर बोलावं. जमलं तर देवाशी गोड बोलून तिने परतच यावं. सकाळी झोपेतून तिनं हळूच उठवावं, तरी तिच्या मांडीवर लोळत पडावं. तिच्या हातचं काहीही मनसोक्त खावं. तिने पाण्याला सुद्धा दिलेल्या फोडणीने घर दरवळून जावं. वय कितीही वाढलं असो तोंड तिच्याच पदराला पुसावं. स्वयंपाक शिकून घे म्हणून तिने सतत ओरडावं आणि आपण मात्र ओट्यावर बसून आयतच खावं. आई कुठल्या रंगाचा घालू ग ड्रेस म्हणून तिला सतवावं. तिच्या साडीच्या मऊस्पर्शाची पैठणीला नाही सर तिला सांगावं. बाहेरून आल्यावर तिनेच समोर दिसावं. थकली असशील ना म्हणून लगबगीने आपल्याला पाणी द्यावं. आपणही आल्या आल्या आज दिवसभरात घडलेलं अधाशासारखं सांगून टाकावं. आपल्याशी वाईट वागणाऱ्यावर तिने खूप रागवावं. आपली चूक असली तरी आपलीच बाजू घेऊन भांडावं. आई, तू गेल्यापासून खाण्यापिण्याची सणावाराची मजाच गेली. दारापुढची रांगोळी तुळशीची रयास गेली. आता नेहमीसारखी देवाची पूजा नाही करत, कोणी उपास नाही धरत. किती बोलायचो आपण, पण नंतर कामात गेले बुडून. 5 मिनिटं बोलतेस का बेटा विचारायचीच घाबरून. तुला दिसतंय ना कामात आहे ग मी, जा ना असंच म्हटलं मी. आणि खरंच निघून गेलीस ग तू परत न येण्यासाठी. असं कुठलं काम असतं आईशी बोलायलाही नसतो वेळ. माहीतच नसतं आपल्याला नियती बांधून बसली आहे वेगळाच खेळ. आता हे घर निशब्द आहे, यात नाही तुझ्या मायेची ओल. आजही तुझा फोटो पाहिला की काळजात उठते कळ खोल. आजही आनंद झाला की तुझ्या पुढे येऊन नाचते. आजही कोणी दुखावलं तर तुझ्यासमोर येऊन रडते. चूक झाली तर तुझ्या पुढे येऊन कान धरते. नवीन काही करताना तुला नमस्कार करते. पण फोटोत तुझे शब्द नाहीत, तुझा स्पर्श नाही. आई, तुझ्याशिवाय कशालाच अर्थ नाही. बघ ना जमेल तर बोलता येईल का प्रत्यक्ष भरभरून. खरंच का ग एकदा गेलेली माणसं येत नाहीत परतून, येत नाहीत परतून.